नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे। हे बघा, ह्याला म्हणतात कुळीथ। ह्याची पिठी केली जाते आणि ही पिठी तुम्ही पावसाळ्यात म्हणा किंवा इतर दिवशी तुम्हाला जर संध्याकाळचं आमटी वगैरे काय करायची नसेल तर फटकन अशी पिठी करता येते आणि वेळ पण लागत नाही। त्या पिठीला मसाल्यामध्ये करतात आणि हिरव्या मिरचीमध्ये पण करतात। आणि काय काय जण ह्या पिठीच्या म्हणजे ह्या कुळथाच्या पिठाचा आपला पोळा असतो ना तो सुद्धा काढतात। तर आता मी ह्याचं पिठी बनवणार आहे, पण मी आता तुम्हाला प्रॉपरली जी आपण भातावर घालतो ती पिठी बनवून दाखवणार नाही। ही जी सुकी पिठी आहे ना ती कशी करतात ती मी तुम्हाला दाखवणार आहे। आता हे 1 किलो जायसारखे कुळीथ आहे, ह्याच्यामधली सालं थोडीफार निघून जातात आणि मग ती सालं निघून गेली की आपल्याला थोडेफार कुळीथ मिळतात। सगळीच सालं निघत नाही कारण मी मिक्सरवर करते आणि थोडीफार सालं असली तरी चालून जातात, कारण आपण भाजी वगैरे बनवतो तर सालं खातोच, त्याच्यामुळे पिठीमध्ये थोडीफार सालं असली तरी चालून जातात। जात्यावरती भरडली जातात। जातं पण माझं आहे पण मला आता ते झेपत नाही आणि माझा खुटा असतो तो पण हरवलेला आहे। तर आता मी गावाला कधी गेली तर खुटा वगैरे घेऊन आली तर कधीतरी एकट्याला जमत नाही, मग कोण आपल्याबरोबर असेल तर आपल्याला करून दाखवता येतं। तर आता हे आपल्याला कुळीथ आहे ना स्वच्छ अशी मी साफ करून घेतली। ॲक्च्युली कुळीथ हे साफच होते, आमच्या गावी पाठच्या भाभीने हे मला पाठवले। तर आता ह्याची मी मस्तपैकी अशी तुम्हाला सुकी जी पिठी असतात ती करून दाखवते आणि ह्याच्यामध्ये मी काय काय वापरते ते पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा। आता प्रथम हे आपण भाजून घेऊया। हे बघा, कढईत आपली छान अशी गरम झालेली आहे। 2 भागामध्ये आपल्याला करून घ्यायचे, एकदम खूप नाही घालायचे, थोडे थोडे घातले ना तर व्यवस्थित असे भाजले जाणार। 2 भागामध्ये भाजून घेणार आहे मी। कढई घेतली लोखंडाची आणि त्यामध्ये भाजून घेणार आहे। आणि आता हा कढई आपली गरम झालेली आहे ना, तर आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे एकदम स्लो आणि फास्टच्या असं मध्ये ठेवून आपल्याला हे कुळीथ आता भाजून घ्यायचे। फास्ट गॅस करून ठेवलं ना तर तुम्ही वरचं भाजलं जाणार आणि आतला भाग भाजला जात नाही, त्याच्यामुळे स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून आपल्याला आता हे भाजून घ्यायचे। तर हे मी आता अशा प्रकारे भाजून घेते आणि ह्यामध्ये काय काय घालणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते आता। आणि ही पिठी मंडळी बघा, तर शेतामध्ये कशी कामं केली आपण, तुम्ही लावणी म्हणा पेरणी म्हणा अशी करून आली काय संध्याकाळचं जेवण पटकन करायला गरमागरम ही पिठी खाल्ली की 2 घास जास्त जातात। आणि मच्छीचा दिवस असेल त्यावेळेला सुका बांगडा तरी असला तोंडाला आणि पिठी आणि भात, मच्छीचा दिवस नसला तर चुलीमध्ये पापड नुसतं फ्राय केला आणि पिठी आणि भात असं खाल्लं तरी 1 नंबर होऊन जातं। हे पूर्वीपासून आमची आई वगैरे म्हणायची, आम्ही तर असं खातो। आमच्या सासरीचं संध्याकाळची रोज पिठी लागते आमच्या आबा सासऱ्यांना आणि त्यांना ती पिठी आवडते। आम्ही आपलं पावसाळ्यामध्ये आमच्याकडे जास्त करून असते आणि अधीमधी कधीतरी आपल्याला कंटाळा आला की आपल्याला बरं नसलं तर पिठी भात म्हणा खिचडी भात म्हणा हे बरं पडतं। पिठी भात, मच्छी असेल त्या दिवशी पिठी भात, फ्राय मच्छी असेल त्या दिवशी पिठी भात तुम्ही केलात ना तर 1 नंबर होऊन जातं। आता हे मी भाजून घेते। हे बघा मंडळी, आता थोडं भाजत आलेलं आहे, अजून थोडं भाजलं गेलं पाहिजे। आणि भाजत असताना तुम्हाला परत सांगते की सतत हे ढवळत राहायला लागतं। तुम्ही असं ठेवलं तर नाही होणार, असं तुम्हाला सतत ढवळायला लागतो, वेळ लागतो, हात पण दुखून येतात, पण काय करणार की पिठी आपल्याला करायलाच लागते। छान लागते पिठी खायला, त्याच्यामुळे एकदाच बनवून ठेवली तर तुम्हाला 1-2 महिने चांगली राहून जाते। आता मी अजून थोडंसं भाजायचं आहे। कलर बघा थोडा बदलत आला आहे, पण अजून थोडं भाजणार आहे। हे बघा मंडळी, आता संपूर्ण दाणा हा अगदी लाल लाल काळपट असा झालेला आहे, म्हणजे मी मंद आचेवरच पूर्ण भाजलेलं आहे। बघा मंद आचेवरच आहे, वेळ लागतो, तुम्ही घामाघूम पण होऊन जातं हे भाजीपर्यंत। आता हे मी काढून घेते आणि दुसरी बॅच पण अशाच तऱ्हेने मी भाजून घेते। हे बघा, आता हे दुसऱ्या बॅचचे पण मी असे जे भाजले आहेत ना त्याचप्रमाणे मी भाजून घेते। हे बघा मंडळी, दुसरी बॅच भाजून झाली। आता आपण हे काढून घेऊया। बघा सेमच कलर, दोन्ही पण भाजायला वेळ लागतो, आळसपणा करायचा नाही, फास्ट गॅस करून करायचं नाही, स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवूनच भाजायचं। एक संघ सगळं भाजले गेले पाहिजे तरच तुमची पिठी चांगली लागते। हे बघा, आता आपल्याला हे थंड करूनच नंतर मग
मी मिक्सरमधून भरडून घेणार. आता हे पूर्ण थंड होऊ दे. गरम गरम असताना नाही करायचं, मग भांडं पण आतलं गरम होणार आणि हे कुळीत पण आहे ना ओलसर होणार. त्याच्यामुळे थंड होऊ देऊया. आता हे बघा कुळी आपले मस्त असे थंड झालेले आहे. आता हे आपण मिक्सरमधून भरडून घेऊया. असं थोडं थोडं करून भरडून घ्यायचं, बंद चालू करून. हे बघा आता आपण असे भरडून घेतले. भरडून घेतल्याच्या नंतर जेवढे आपल्याला सालं निघतात तेवढी काढून टाकायची आणि बाकीचे जसं थोडीफार सालं असली तरी चालेल, मग ती आपल्याला पिठी करायला घेता येते. आता अशाच प्रकारे मी बाकी सर्व भरडून घेते. हे बघा आता हे आपण भरडून घेतलंय आणि आता सुपामधून हे आचडून घेऊया. आणि आचडून घेतल्याच्या नंतर आहे ना मग मी तुम्हाला दाखवते. आधी सगळं आचडून घेते आणि मग आपण पुढची प्रक्रिया करूया. हे बघा आता आपलं हे व्यवस्थित आपण भरडून घेतलं. थोडेफार असे अक्के राहतात, थोडेफार व्यवस्थित असं होऊन जातं. जास्त करून चांगलं साफ होऊन जातं आणि एवढा असा आपला भुसा बाजूला निघून येतो. हा भुसा तुम्ही ज्यांच्याकडे गाई म्हशी वगैरे असतात त्यांना ते खायला देतात. आपल्या इथे पण गाई म्हशी वगैरे येतात, त्यांच्यासाठी तुम्ही घेऊन गेलात तरी चालून जातं. तर आता आपल्याला हे व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता काय काय लागतं ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा पिठी करताना मी ही उडदाची डाळ, मूग डाळ, चणा डाळ मी वाटीच्या मापाने घेतली आहे. म्हणजे तुम्ही जर अंदाज तुम्हाला समजत असेल तर मी मोजमाप केलेलं नाही. मुठभर जरी घेतल्या तरी चालून जातो आपल्या हाताच्या मुठीने. आणि हे आपण कांदे खायचा जो चमचा असतो ते 2 टेबलस्पून, बडीशेप 2 टेबलस्पून, जिरे 2 टेबलस्पून आणि काळी मिरी 1 टेबलस्पून हे मी पिठीमध्ये वापरते. तर आता आपल्याला हे भाजायला घ्यायचं आहे. प्रथम आपण चणा डाळ भाजून घेऊया. असं स्लो आणि फास्टच्या मध्येच आपण भाजून घेऊया, जास्त फास्ट करायचं नाही. ह्यामुळे काय माहिती आहे पिठीला तुमच्या छान अशी चव येते. मी अशाच प्रकारे करते पिठी. आता ही बघा आपली छान अशी डाळ भाजली गेलेली ही आपण आता काढून घेऊया. आता ही उडीद डाळ पण आपण स्लो आणि फास्टच्या मध्येच आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. ह्याच्यामुळे काय माहिती आहे, ह्याच्या मी डाळी वापरते ना आणि हे जे 3 प्रकारचे गरम मसाले, त्याच्या 4 प्रकारचे, त्याच्यामुळे काय माहिती आहे तुमच्या पिठीला छान अशी चव येते. त्याच्यामुळे मी हे कायम वापरते. अशा प्रकारे जे पिठी करते ते. आता हे मी आता भाजून घेते. हे बघा मस्त अशी आपली उडीद डाळ पण भाजली गेली आणि उडीद डाळीला ना भाजल्यावर सुगंध भारी येतो मंडळी, म्हणून तुमच्या पिठीला पण सुगंध भारी येणार. आता आपण ही भाजलेली काढून घेऊया. आता घेऊ मूग डाळ. मूग डाळ पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मूग डाळ पण स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून आपल्याला, पूर्ण स्लो नाही, स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवायचं. आणि मी ह्या डाळी आहे ना कपड्याने पुसून घेतलं, जेणेकरून त्याला पावडर वगैरे असते ना त्याच्यामुळे, नाही तर तुम्हाला असं सफेद त्यासारखं दिसलं असतं. पण मी कपड्यामधून पुसून घेतलं आहे आणि आपण आता ही भाजून घेऊया. डाळ पण बघा व्यवस्थित अशी आपली भाजली गेली आहे. तर ही पण आपल्याला आता काढून घ्यायची आहे. आता पूर्ण बारीक गॅस करून, पूर्ण आता स्लो आणि फास्टच्या मध्ये नाही, पूर्ण बारीक गॅस ठेवून एकत्रच आता हे मी धणे, बडीशेप, जिरे आणि ही 1 चमचा काळं मिरी आपल्याला एकत्रच असं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक गॅसवर भाजलं ना तर व्यवस्थित हे सर्व एकत्र भाजले जाणार. तर आता हे मी व्यवस्थित असं बारीक गॅसवरती भाजून घेते. पूर्ण बारीक गॅस करायचं हे भाजताना. आता हे मी भाजून घेते. तर हे बघा धणे विणे कसे हिरवेगार होते. आता हे व्यवस्थित आपलं कलर पण छान बदलला गेला आहे आणि हे भाजले गेलेत. आपल्याला जास्त करपवायचे नाही, नाहीतर त्यामध्ये गरम मसाल्याचा हा जो सुगंध असतो आहे ना तो राहणार नाही. आता आपण हे काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. आता हे बघा आपण जेवढे जिन्नस घेतलेले तेवढे भाजून घेतले. पुन्हा एकदा सांगते, मी उडीद डाळ, मूग डाळ, चणा डाळ, धने, जिरे, बडीशेप, काळी मिरी एवढं आणि कुळीद एवढं एकत्र करून पिठी तयार करते. आणि मंडळी जेवढं पिठीचे फायदे तोटे असतात ते तुम्हाला मी फायद्याबद्दल बोलते. कारण काय माहिती आहे, हे कुळदाचं पिठी किंवा कुळदाचं कोणतेही जर तुम्ही पदार्थ करून खालात ना, वजन कमी करण्यास पण त्याचा फायदा होतो. किडनी स्टोनसाठी पण उपयोगी आहे. आणि आपण जे कुळदाची पिठी वगैरे खातो ना त्याने शरीराला आपल्याला ऊर्जा पण मिळते. आपण काय माहिती आहे,
जास्त अतिप्रमाणात जर तुम्ही सेवन केलात ना तर ते उष्ण असल्यामुळे पोटात तुमच्या गॅस तयार होऊ शकतो आणि ॲसिडिटीचा वगैरे तुम्हाला त्रास होऊ शकतो. हे महिलांसाठी पण उत्तम आहे, पण अतिसेवन पण तुम्हाला आरोग्यासाठी चांगलं नाही. त्याच्यामुळे बघा शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी कोकणामध्ये पावसामध्ये पेरणी लावणी करून आल्याच्या नंतर संध्याकाळची ही पिठी केली जाते. त्या वेळेला त्या सीझनमध्ये हे खाल्लं जाल्लं ना तर शरीरासाठी चांगलं असतं. त्याच्यामुळे आता ही मी तुम्हाला करून दाखवली आहे. इमर्जन्सी तुम्हाला पटकन असं करता येईल अशी ही पिठी तुम्हाला करून दाखवते. आणि आता काय माहिती आहे, ही थंड झाल्याच्या नंतर घरघंटीवरती छान अशी दळून घेते आणि मग डायरेक्ट तुम्हाला मी पिठी करून दाखवते. हे बघा मंडळी, छान अशी मी पिठी दळून घेतलेली आहे आणि तुम्हाला ही पिठीची रेसिपी पण दाखवलेली आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. तुम्हाला काय माहिती आहे, कुठे तुम्ही बाहेर गेलात किंवा मुलांना तुमची बाहेर असतील तर अशा प्रकारे तुम्ही पिठी बनवून दिली तर ती पिठी कशी करायची त्याची रेसिपी मी पुढच्या वेळेस तुम्हाला दाखवेन. पण ही पिठी सुकी जी पिठी तयार करतात ती मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. ह्याचा वापर कसा करायचा, त्याची पिठी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी नंतर करेन. तर आपण पण अशा प्रकारे नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास कुळिथाची पिठी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.